सरकारकडून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना दरमहा 2500 रुपये मानधन दिले जाते. मात्र या 2500 रुपये मानधनात मुलांचे शिक्षण आणि कुटुंबियांचे पालन पोषण कसे करावे असा प्रश्न निर्माण होत असून, शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी वारंवार आंदोलन निवेदन देऊनही सरकारकडून आंदोलनाची कोणतीही दखल घेतली जात नसल्याने आयटेकच्या नेतृत्वात शेकडो शालेय पोषण आहार संघटनांच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन करून मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी केली. दीपक केसरकर यांनी मानधनात 1500 रुपये वाढ करू असे आश्वासन दिले होते. मात्र त्याला अनेक महिने उलटून गेल्यानंतरही अजूनपर्यंत मानधन वाढीचा GR काढण्यात आला नाही. त्यामुळे येत्या पावसाळी अधिवेशनापूर्वी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा मानधन वाढीचा GR काढण्यात यावा. येत्या 27 तारखेपर्यंत मानधन वाढीचा GR न काढल्यास 28 पासून संपूर्ण राज्यातील कर्मचारी मुंबई येथे आझाद मैदानात बेमुदत आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलक कर्मचाऱ्यांनी दिला आहे. आमच्या मागण्या आम्ही सरकारकडे मांडणार आहोत आणि आम्हाला दरमहा 2500 रुपये मानधन मिळते आणि त्यातही आम्हाला फक्त 10 महिन्याचं मानधन देते. आमच्याकडून 10 महिन्याचा करारनामा करून घेतो आणि करारनाम्यानुसार आम्हाला 12 महिन्याचं मानधन मिळत नाही. 2 महिने आम्हाला उपाशी राहावं लागते. आमची परिस्थिती नाही राहत. 2 महिने आम्ही कसं घर चालवावं हे सरकार आम्हाला फक्त 10 महिन्याचं मानधन देते आणि आज आम्ही सरकारला हेच निवेदन देणार का हा 10 महिन्याचा करारनामा बंद करा आणि आम्हाला 2500 रुपये मानधन देत आहे ते आम्हाला त्या सरकारने शिक्षण मंत्र्यांनी कबूल केलेलं होतं की 1500 रुपये वाढ देणार आहे पण अद्यापही GR काढलेला नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या 28 तारखेला मुंबईला मुक्कामी मोर्चा घेऊन जाणार आहे. जर ह्या सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तिथं बेमुदत मुक्कामी मोर्चा तिथं आमचा नागपूरला आम्ही तिथं थांबणार आहोत आणि ह्या सरकारला पुन्हा आम्ही विनवणी करतो की यांनी जो GR काढायचं ठरवलेलं होतं तो आमचा GR लवकरात लवकर काढा कारण आमचं 2500 रुपयामध्ये जगणं मुश्किल आहे. आम्ही 2500 रुपयामध्ये घर कसं चालवायचं हा प्रश्न आम्ही सतत सरकारला विचारत असतो. हा सरकार तरी 2500 रुपयामध्ये हा शिक्षण मंत्री मुख्यमंत्री 2500 रुपयामध्ये जगते का आणि या शालेय पोषण कर्मचाऱ्यांची पिळवणूक करते. दिवसभर त्यांना शाळेत थांबावं लागते. 8-8 घंटे शिक्षक त्यांच्याकडून काम करून घेते. शाळा उघडण्यापासून तर शाळा बंद करण्यापर्यंत कुलूप लावण्यापर्यंत त्यांच्याकडून काम करून घेते. संडास बाथरूम साफ करायला लावते. हे सरकारला लाज वाटायला पाहिजे. एवढे सर्व कामं करताना त्यांना फक्त 2500 रुपये देते कसं जगणार. असा कोणताच ह्या भारतातनी असा कोणताच कर्मचारी नाही आहे त्याच्यावर असा अत्याचार होतो की त्याला 2500 रुपयामध्ये महिनाभर काम करावं लागतं. फक्त हा असा शालेय पोषण आहार कर्मचारी असा आहे का हा सरकार त्याचं रक्त खात आहे पीत आहे त्याचं रक्त.